नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश आणि आपण पाहत आहात आपला यूट्यूब चॅनल इंडियन टेक जी एस. तर या व्हिडिओमध्ये गुगल ड्राईव्ह म्हणजे काय, गुगल ड्राईव्ह कसे वापरायचे, गुगल ड्राईव्हवर खाते तयार करण्यापासून ते कसे वापरावे याबद्दल संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. गुगल ड्राईव्ह ही गुगलद्वारे निर्मित एक फाईल स्टोरेज सेवा आहे, ज्याद्वारे आपण त्यात कोणत्याही प्रकारची फाईल स्टोअर करू शकता. गुगल ड्राईव्ह एक विनामूल्य क्लाउड आधारित स्टोरेज सेवा आहे, जी वापरकर्त्यांना फाईल्स ऑनलाईन स्टोअर करण्यास मदत करते. मोबाईल, टॅबलेट आणि संगणकांसह वापरकर्त्यांच्या सर्व डिव्हाइसमध्ये ऑडिओ, व्हिडिओ, फोटो किंवा कोणत्याही प्रकारची डिजिटल फाईल किंवा फोल्डर स्टोअर करू शकतो. गुगल ड्राईव्हची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला गुगल ड्राईव्ह डाउनलोड करण्याची आवश्यकता नाही, कारण ती प्रत्येक अँड्रॉइड फोनवर आधीपासूनच इन्स्टॉल केलेली आहे आणि इन्स्टॉल नसेल तर ते आपण प्ले स्टोअरमधून इन्स्टॉल करू शकतो. मी गुगल ड्राईव्हला ओपन करा. ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे जीमेल आय डी एंटर करायची आहे. तर तुमच्याकडे जीमेल आय डी नसेल तर तुम्ही क्रिएट अकाउंट पण करू शकता. तर तुम्ही इथे जीमेल आय डी टाकून साइन इन करा. साइन इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे इंटरफेस दिसेल. आपला फोन हरवला असेल किंवा खराब झाला असेल तरी आपण गुगल ड्राईव्ह वापरल्यास आपला डेटा आपल्या गुगल ड्राईव्हमध्ये नेहमीच सुरक्षित असतो आणि आपण जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असलो तरी आपण त्याचा वापर करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला गुगल ड्राईव्हमध्ये फ्री 15 GB स्टोरेज मिळतो. तर मी 1 GB यूज केलेला आहे. तुम्ही प्लस आयकॉनवर टॅप केल्यानंतर तुम्हाला क्रिएट फोल्डरसाठी ऑप्शन्स येतो. नंतर तुम्ही फोटो, व्हिडिओ, ऑडिओ फाईल्स इथे अपलोड करू शकता आणि साठवून ठेवू शकता. डॉक्युमेंट पण स्कॅन करू शकता. तर सुरुवातीला आपण फोल्डर स्कॅन कसे करायचे, क्रिएट कसे करायचे ते बघू. तर मी ABC नावाने फोल्डर क्रिएट करतो. तर बघू शकता हा फोल्डर क्रिएट झालेला आहे. नंतर मी एक फोटो अपलोड करतो. सिंपल मी हा फोटो अपलोड करतो. तर या आयकॉनला टॅप केल्यानंतर हा अपलोडिंगसाठी तयार आहे. तो अपलोड फोटो होत आहे. नंतर तुम्ही सेटिंगमध्ये तुम्हाला स्टोरेज थोडं अजून वाढवायचे असेल तर तुम्ही त्याला अपग्रेड स्टोरेजमध्ये पण करू शकता. तर पाहू शकता मी कशा प्रकारे यूज केलेला आहे. 1 GB पूर्ण यूज केलेली आहे मी 15 GB मधला. तुम्हाला स्टोरेज आणखी वाढवायचे असेल तर तुम्ही 100 GB यूज करण्यासाठी तुम्हाला 130 रुपये प्रति महिना चार्ज करावे लागेल. तसेच 200 GB साठी पण 210 रुपये प्रति महिना तुम्हाला चार्जेस करावे लागेल. नंतर तुम्ही ते बॅकअप प्रीसेट करू शकता किंवा बॅकअप घेऊ शकता. इथे थीम पण तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर पाहू शकता मी आता अपलोड केलेली फाईल आहे. तिला तुम्ही शेअर पण करू शकता, कॉपी लिंक पण करू शकता, सेंड कॉपी पण करू शकता आणि डाउनलोड पण करू शकता. आणि स्कॅन पण करू शकता. तुम्ही एखादा डॉक्युमेंट असेल तर त्याला तुम्ही स्कॅन पण करू शकता किंवा इथे तुम्ही पूर्ण जसे तसे फोल्डर पण इथे तुम्ही अपलोड करू शकता. मला आशा आहे की तुम्हाला
गुगल ड्राईव्हबद्दल थोडी तरी माहिती मिळाली असेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.